नमस्कार. राष्ट्रीय माध्यमिक शिक्षा अभियान आणि IIT बॉम्बे यांच्या संयुक्त विद्यमाने गणितातील गुणवत्ता सुधार प्रकल्प राबविण्यात येतो. या प्रकल्पाअंतर्गत दृकश्राव्य PPT सादरीकरण 2019 मार्गदर्शन प्रोफेसर इंदर राणा IIT बॉम्बे, प्रोफेसर SG घारपुरे IIT बॉम्बे. मी नेहा अरुण तोडकरी, रजिस्ट्रेशन नंबर MTE025, माझी शाळा SSM-MCM गर्ल्स हायस्कूल काळा चौकी मुंबई 33. माझा सादरीकरणाचा घटक आहे वर्तुळ, त्यामधील उपघटक स्पर्श वर्तुळे. विद्यार्थी मित्र हो, प्रथम आपण समजून घेऊया एक प्रतलीय वर्तुळे म्हणजे काय. त्यासाठी ही खालील चित्रफित काळजीपूर्वक पहा. हे चित्रफित पाहून जे काही तुम्हाला कळलं ते लक्षात ठेवून आपण ही पुढचे चित्र काळजीपूर्वक पाहूया. या खालील चित्रांचं निरीक्षण करा. या प्रत्येक चित्रामध्ये आणि तुम्ही पाहिलेल्या चित्रफितीमध्ये एक भौमितिक आकृती प्रकर्षाने लक्षात राहते. कोणती बरं ती भौमितिक आकृती? बरोबर, त्या चित्रफितीमध्ये अनेक वस्तू वर्तुळाकार आकाराच्या होत्या आणि या चित्रामध्येही अनेक वर्तुळ तुम्हाला दिसत आहेत. ही सगळी एक प्रतलीय वर्तुळ यांच्याविषयी अधिक माहिती घेऊया. त्यासाठी या दोन चित्रांचं काळजीपूर्वक निरीक्षण करा. बघा, पहिल्या चित्रामधली वर्तुळ एकमेकांमध्ये गुंफलेली आहेत, तर दुसऱ्या चित्रामधली वर्तुळ परस्परांना स्पर्श करतायत. आता ही चित्र नीट पहा. या दोन्ही चित्रामध्ये आपल्याला वॉल हँगिंग दिसत आहेत. पहिल्या चित्रामधली जी वॉल हँगिंग आहेत त्यामधली वर्तुळ परस्परांना बाहेरून स्पर्श करतायत, तर दुसऱ्या चित्रामधल्या वॉल हँगिंग मधली वर्तुळ परस्परांना आतून स्पर्श करतायत. आता हे जे आपण पाहिलं त्यावरून आपण ही कृतीपत्रिका पूर्ण करूया. त्यासाठी खालील आकृत्यांचे निरीक्षण करून दिलेली सारणी पूर्ण करा. पहा या चार आकृत्या. आता ही सारणी आपल्याला पूर्ण करायची आहे. पहिल्या आकृतीमध्ये दोन वर्तुळ आहेत, वर्तुळ केंद्रांची संख्या आहे 2. ही वर्तुळ परस्परांना 2 बिंदू छेदतात म्हणून छेदन बिंदू आहे 2. या वर्तुळाचे अंतर्भाग पूर्णतः भिन्न नाहीत. बघूया आपलं बरोबर आहे का. बरोबर. आता दुसऱ्या आकृतीकडे वळूया. या आकृतीमध्येही आपल्याला 2 वर्तुळ दिसत आहेत, वर्तुळ केंद्रांची संख्या आहे 2 आणि ती परस्परांना फक्त स्पर्श करतायत, त्यामुळे छेदन बिंदू आहे 1 आणि या वर्तुळाचे अंतर्भाग मात्र पूर्णतः भिन्न आहेत. बघा बरोबर आहे का. आता तिसऱ्या आकृतीकडे पहा. या आकृतीमध्ये वर्तुळ केंद्रांची संख्या आहे 2, छेदन बिंदू 1 कारण ती वर्तुळ परस्परांना स्पर्श करतायत आणि या वर्तुळाचे अंतर्भाग भिन्न नाहीत. बघूया आपलं उत्तर बरोबर आहे का. आता आकृतीकडे 4 कडे पहा. या आकृतीमधली वर्तुळ 2 आहेत पण वर्तुळ केंद्राची संख्या मात्र 1. ही वर्तुळ परस्परांना छेदत नाहीत, स्पर्शही करत नाहीत, त्यामुळे छेदन बिंदू 0 आणि या वर्तुळाचे अंतर्भाग भिन्न नाहीत. बघूया आपलं उत्तर बरोबर आहे का. बरोबर. आता हे जे आपण शिकलो त्याला आपण व्याख्येचं रूप देऊया. पहिली व्याख्या, छेदणारी वर्तुळे. जर एकाच प्रतलातील 2 वर्तुळे परस्परांना 2 भिन्न बिंदूत छेदत असतील तर त्यांना छेदणारी वर्तुळे असे म्हणतात, जी आपण आकृती क्रमांक 1 मध्ये पाहिली. एक केंद्रीय वर्तुळे. जर एकाच प्रतलातील 2 वर्तुळांना सामायिक केंद्रबिंदू असेल तर त्यांना एक केंद्रीय वर्तुळे असे म्हणतात, जे आपण आकृती क्रमांक 4 मध्ये पाहिलं. स्पर्श वर्तुळे.
जर एकाच प्रतलातील दोन वर्तुळे परस्परांना एक आणि एकाच बिंदूत छेदत असतील तर त्यांना स्पर्श वर्तुळे असे म्हणतात, जे आपण आकृती क्रमांक 2 आणि आकृती क्रमांक 3 मध्ये पाहिलं। म्हणजे पहा आपण काय शिकलो, एकच सामायिक बिंदू असणारी दोन वर्तुळे आपण काढू शकतो। बघा अशा प्रकारे या दोन्ही आकृत्यांमध्ये दोन वर्तुळे आहेत आणि त्यांना एकच सामायिक बिंदू आहे। तसेच दोन सामायिक बिंदू असणारी दोन वर्तुळेही आपण काढू शकतो। बघा या आकृतीमध्ये या दोन वर्तुळांमध्ये दोन सामायिक बिंदू आहेत। आता विचार करून मला सांगा, तीन सामायिक बिंदू असणारी दोन वर्तुळे आपण काढू शकतो का? विचार करा, रचना करून बघा, अशी वर्तुळे आपल्याला मिळतात का? आता जे काही आपण शिकलो त्याचं उपयोजन करूया। बघा तुमच्याकडे वेगवेगळ्या त्रिज्येची तीन प्लास्टिकची कडी आहे, अशा प्रकारची। तुम्हाला या प्लास्टिकच्या कड्यांचं काय करायचं आहे, तर त्यांची वेगवेगळ्या प्रकारची रचना करायची आणि ती रचना आकृतीच्या सहाय्याने दाखवायची। बघा काही रचना मी तुम्हाला दाखवते। ही पहिली रचना ज्याच्यामध्ये तीन प्लास्टिकची कडी परस्परांना बाहेरून स्पर्श करत आहे। ही दुसरी रचना, यामध्ये तिन्ही प्लास्टिकची कडी आपण एककेंद्री वर्तुळाच्या स्वरूपात ठेवलेत। ही तिसरी रचना, या तिसऱ्या रचनेमध्ये दोन कडी परस्परांना स्पर्श करतायत तर तिसरी कडी त्या दोघांनाही छेदते। ही चौथी रचना, याच्यामध्ये तिन्ही कडी परस्परांना छेदतायत। अशा प्रकारच्या अनेक रचना तुम्ही करू शकता। डोकं चालवा आणि अशा रचना करा। आता आपण पुढच्या मॉड्यूल कडे वळूया, स्पर्श वर्तुळे आणि त्यांची सामायिक स्पर्शिका। त्यासाठी आपण या खालील चित्रांचं निरीक्षण करूया। बघा पहिल्या चित्रामध्ये आपल्याला तीन वर्तुळे दिसतात। या तिन्ही वर्तुळांमध्ये प्रत्येकी दोन वर्तुळांमध्ये आपल्याला एक बिंदू सामायिक दिसतोय, बघा। आणि ह्या दुसऱ्या चित्रामध्ये सुद्धा जी दोन वर्तुळे आहेत त्यांनाही एक सामायिक बिंदू आहे। आता या सामायिक बिंदू मधून आपण एक रेषा काढली। आता आपल्याला काय दिसेल, दोन वर्तुळ आणि ती रेषा यांना एकच सामायिक बिंदू आहे। बघा आपण एकूण तीन रेषांची रचना केली, तिन्ही मध्ये आपल्याला असं दिसतं दोन वर्तुळ आणि रेषा यांना एकच बिंदू सामायिक आहे। यावरून स्पर्श वर्तुळांची व्याख्या आपण वेगळ्या प्रकारे करू शकतो। ती अशा प्रकारे करता येईल, जर एकाच प्रतलातील दोन वर्तुळे एका रेषेला फक्त एकाच बिंदूत छेदत असतील तर त्यांना स्पर्श वर्तुळे म्हणतात आणि त्या रेषेला सामायिक स्पर्शिका म्हणतात। व वर्तुळांना आणि रेषेला सामायिक असणाऱ्या बिंदूला आपण स्पर्श बिंदू असे म्हणतो। काय शिकलो, स्पर्श वर्तुळे, सामायिक स्पर्शिका आणि स्पर्श बिंदू। आता जे काही आपण शिकलो त्यावरून ही कृती पत्रिका पूर्ण करूया। त्यासाठी खालील स्पर्श वर्तुळांचे निरीक्षण करा आणि त्यांचे स्पर्श बिंदू व सामायिक स्पर्शिकांची नावे लिहा। बघा या पहिल्या आकृतीमध्ये ए केंद्र असलेलं वर्तुळ, बी केंद्र असलेलं वर्तुळ आणि त्यांचा सामायिक बिंदू सी आणि सी मधून जाणारी रेषा एम, याचा अर्थ स्पर्श बिंदू आहे बिंदू सी आणि सामायिक स्पर्शिका आहे रेषा एम। आता ही दुसरी आकृती पहा। या दुसऱ्या आकृतीमध्ये पी केंद्र असलेलं वर्तुळ आहे, क्यू केंद्र असलेलं वर्तुळ आहे, आर हा त्यांचा सामायिक बिंदू आहे आणि त्यामधून जाणारी रेषा एन। मग मगाच्या व्याख्येनुसार स्पर्श बिंदू आहे बिंदू आर आणि या वर्तुळांची सामायिक स्पर्शिका आहे रेषा एन। आता जे आपण काही शिकलो त्याचा उपयोग आपण करूया आणि रचना करूया। त्यासाठी तीन एकरेषीय बिंदू घ्या, एक्स वाय झेड। बघा अशा प्रकारे एक्स वाय आणि झेड, केंद्र एक्स आणि त्रिज्या एक्स वाय असणारे वर्तुळ काढा। बघा एक वर्तुळ आपण काढलंय, केंद्र झेड आणि त्रिज्या वाय झेड असणारे वर्तुळ काढा। बघा अशा प्रकारे बिंदू वाय मधून जाणारी आणि रेख एक्स झेड ला
लंब असणारी रेषा काढा. बघा आता आपली आकृती, दोन वर्तुळ आणि रेषा याच्या मधला सामायिक बिंदू वाय, म्हणजे वाय हा स्पर्श बिंदू आणि ती रेषा म्हणजे स्पर्शिका आणि ही आपली दोन बाह्य स्पर्शी वर्तुळ. आता पुढची रचना आपण करूया, त्यासाठी बिंदू वाय एक्स झेड हे एकरेषीय बिंदू घ्या. केंद्र झेड आणि त्रिज्या झेड वाय असणारे वर्तुळ काढा. बघा अशा प्रकारे. तसंच केंद्र एक्स आणि त्रिज्या एक्स वाय असणारे वर्तुळ काढा. बघा अशा प्रकारे. बिंदू वाय मधून जाणारी आणि रेख वाय झेड ला लंब असणारी रेषा काढा. बघा अशा प्रकारे. आता आपल्याकडे दोन वर्तुळ आहेत आणि एक रेषा, त्या तिघांचाही सामायिक बिंदू आहे वाय, म्हणजे वाय हा स्पर्श बिंदू आणि ती रेषा म्हणजे स्पर्शिका आणि आपली ही दोन अंतस्पर्शी वर्तुळे. आता तुमच्यासाठी हा एक प्रश्न, अंतस्पर्शी वर्तुळांना किती सामायिक स्पर्शिका काढता येतील? बरोबर, एक. आताच आपण काढलं. बाह्य स्पर्शी वर्तुळांना किती सामायिक स्पर्शिका काढता येतील? एक, दोन कि तीन? रचना करून बघा आणि याचं उत्तर मिळवा. आता आपण पुढच्या मॉड्यूल कडे वळूया, स्पर्श वर्तुळांचे प्रमेय. त्यासाठी ही खालील चित्र काळजीपूर्वक पहा. बघा, चित्र एक मध्ये आपल्याला काही वर्तुळ दिसत आहेत. ही वर्तुळ बाह्य स्पर्शी वर्तुळ आहेत. का बरं? कारण ही वर्तुळ परस्परांना एकाच बिंदूत छेदतात आणि त्यांचे अंतर्भाग पूर्णपणे भिन्न आहेत, म्हणून ती बाह्य स्पर्शी वर्तुळे. तर चित्र दोन मध्ये दिसत असलेल्या वर्तुळांना आपण अंतस्पर्शी वर्तुळे असे म्हणतो. का बरं? कारण ही दोन्ही वर्तुळ परस्परांना एकाच बिंदूत छेदतात पण त्यांचे अंतर्भाग मात्र भिन्न नाहीत. आता या वर्तुळ केंद्रातून जाणारी मी एक रेषा काढली, मला काय दिसतं? तर या वर्तुळांचे वर्तुळ केंद्र आणि त्यांचे स्पर्श बिंदू हे एकाच रेषेवर आहेत, म्हणजे वर्तुळ केंद्र आणि स्पर्श बिंदू हे एक रेषीय आहेत. या निरीक्षणावरून आपल्याला जे समजलं ते आपण प्रमेयाच्या रूपात मांडू. बघा, आपलं प्रमेय असेल, परस्परांना स्पर्श करणाऱ्या वर्तुळांचा स्पर्श बिंदू त्या वर्तुळांचे केंद्रबिंदू जोडणाऱ्या रेषेवर असतो. त्यासाठी आपण केंद्र ए व बी असणाऱ्या वर्तुळांचा स्पर्श बिंदू सी आहे असे मानू. बघा, आकृतीमध्ये आपण ते दाखवलंय. मला सिद्ध करायचं आहे बिंदू सी हा रेषा ए बी वर आहे. सिद्धता. समजा रेषा एल ही स्पर्श वर्तुळांची बिंदू सी मधून जाणारी सामायिक स्पर्शिका आहे. बघा, आकृतीमध्ये आपण ती स्पर्शिका काढली. रेषा एल लंब रेख ए सी, स्पर्शिका त्रिज्या लंबतेच्या प्रमेयावरून. तसच रेषा एल लंब रेख बी सी, स्पर्शिका त्रिज्या लंबतेच्या प्रमेयावरून. बघा, आपण आकृतीत दाखवलंय. याचाच अर्थ रेख ए सी लंब रेषा एल आणि रेख बी सी लंब रेषा एल. परंतु बिंदू सी मधून रेषा एल ला एकच लंब रेषा काढता येते, म्हणजेच सी ए बी हे एक रेषीय असले पाहिजेत, म्हणजेच बिंदू सी हा रेषा ए बी वर आहे. यावरून आपण एक कृतीपत्रिका पूर्ण करूया. आपल्याकडे दोन वर्तुळ आहेत ज्यांच्या त्रिज्या आहेत 4 सेमी आणि 2.8 सेमी आणि ती वर्तुळ परस्परांना स्पर्श करतात. जर ती बाह्य स्पर्शी वर्तुळे असतील तर त्यांची रचना करा आणि पट्टीचा उपयोग करून त्यांच्या केंद्रामधील अंतर मोजा. बघा, हे आपलं पहिलं वर्तुळ ज्याची त्रिज्या आहे 4 सेमी, हे दुसरं वर्तुळ ज्याची त्रिज्या आहे 2.8 सेमी. आता या पट्टीचा उपयोग करून आपण त्यांच्या केंद्रामधील म्हणजे ए बी मधलं अंतर मोजायचंय. आपल्याला काय दिसलं? डिस्टन्स ए बी इज इक्वल टू 6.8 सेंटीमीटर. जर ए केंद्र असलेल्या वर्तुळाची त्रिज्या R1 असेल, बी केंद्र
असलेल्या वर्तुळाची त्रिज्या आर टू असेल तर त्यांच्या केंद्रामधील अंतर म्हणजेच त्यांच्या त्रिज्यांची बेरीज म्हणजेच डिस्टन्स ए बी इज इक्वल टू आर वन प्लस आर टू. जर ती अंतस्पर्शी वर्तुळे असतील तर त्यांची रचना करा आणि पट्टीचा उपयोग करून त्यांच्या केंद्रामधील अंतर मोजा. हे आपलं पहिलं वर्तुळ ज्याची त्रिज्या आहे 4 सेमी, हे दुसरं वर्तुळ ज्याची त्रिज्या आहे 2.8 सेमी. तर त्यांच्यातलं अंतर मला मोजायचं आहे, तर या पट्टीचा उपयोग करून आपण हे अंतर म्हणजे बिंदू ए आणि बी मधलं अंतर मोजूया. आपल्याला असं दिसेल डिस्टन्स ए बी इज इक्वल टू 1.2 सेंटीमीटर. ए केंद्र असलेल्या वर्तुळाची त्रिज्या आर वन असेल, बी केंद्र असलेल्या वर्तुळाची त्रिज्या आर टू असेल तर डिस्टन्स ए बी इज इक्वल टू आर वन मायनस आर टू, जिथे आर वन हा आर टू पेक्षा मोठा आहे. म्हणजे आपल्याला असं दिसेल जर ती वर्तुळ अंतस्पर्शी असतील तर त्यांच्या केंद्रामधील अंतर हे त्यांच्या त्रिज्यांच्या वजाबाकीने मिळते. याचा उपयोग करून आपण काही उदाहरणं सोडूया. त्यातलं हे पहिलं उदाहरण, खालील आकृतीतील त्रिकोणाची परिमिती काढा. बघा आकृतीकडे, त्या वर्तुळांचे केंद्रबिंदू अनुक्रमे ए बी आणि सी मानू. आताच आपण प्रमेय पाहिलं, परस्परांना स्पर्श करणाऱ्या वर्तुळांचा स्पर्श बिंदू त्या वर्तुळांचे केंद्रबिंदू जोडणाऱ्या रेषेवर असतो. म्हणून डिस्टन्स ए बी इज इक्वल टू 2 + 3 इज इक्वल टू 5 आकृतीमध्ये बघा. डिस्टन्स बी सी इज इक्वल टू 3 + 3 इज इक्वल टू 6. डिस्टन्स ए सी इज इक्वल टू 2 + 3 इज इक्वल टू 5. म्हणून त्रिकोण ए बी सी ची परिमिती बरोबर ए बी अधिक बी सी अधिक ए सी बरोबर 5 + 6 + 5 बरोबर 16 सेमी. म्हणजेच त्रिकोण ए बी सी ची परिमिती आहे 16 सेमी. आता दुसरं उदाहरण आपण पाहू. तुमच्याकडे 6 सेमी व्यासाच्या 8 बांगड्या आहेत. बाजूच्या चित्रात दाखवल्याप्रमाणे तुम्ही त्यापासून वॉल हँगिंगचा वरील भाग बनवला. बघा आकृतीमध्ये तो भाग दाखवलाय. या वॉल हँगिंगच्या वरील भागामुळे भिंतीचा किती भाग व्यापला गेला हे आपल्याला शोधायचं आहे. चला तर मग आपण हे उदाहरण सोडवूया. बघा हे वॉल हँगिंग, या वॉल हँगिंग मधल्या ज्या बांगड्या आहेत त्याचा व्यास आहे 6 सेमी, म्हणजेच बांगडीची त्रिज्या आहे 3 सेमी. जर आपण बांगडीचे केंद्र जोडले तर आकृतीत दाखवल्याप्रमाणे सुसम षटकोन, सुसम अष्टकोन आपल्याला मिळेल. आपण ही केंद्र जोडूया. बघा आपण आकृतीतली ही केंद्र जोडतोय. आकृतीतली केंद्र जोडल्यानंतर आपल्याला मिळाला अष्टकोन. बघा आकृतीत तो दाखवलाय. या बांगड्या परस्परांना बाहेरून स्पर्श करतात. बघा आकृतीमध्ये त्या बांगड्याही दाखवल्यात ज्या अष्टकोनामध्ये कशा प्रकारे स्पर्श करतायत. त्यांच्या केंद्रामधील अंतर म्हणजे त्यांच्या त्रिज्यांची बेरीज, कारण त्या बांगड्या बाह्यस्पर्शी वर्तुळांच्या स्वरूपात आपल्याला दिसतायत. बघा ही पहिल्या वर्तुळाची त्रिज्या, ही दुसऱ्या वर्तुळाची त्रिज्या, मिळून आपल्याला मिळाली अष्टकोनाची बाजू. म्हणून अष्टकोनाची बाजू बरोबर 3 + 3 = 6 सेमी. अष्टकोनाचं क्षेत्रफळाचं सूत्र आहे 2a² × (1 + √2), जिथे a बरोबर अष्टकोनाची बाजू. या सूत्राचा उपयोग करून आपण या अष्टकोनाचं क्षेत्रफळ काढूया. जर ते a1 असेल तर a ची किंमत 6 टाकून आपल्याला मिळेल 2 × 6² × (1 + √2). गुणाकार केल्यानंतर मला मिळेल 72 × 2.42 √2 = 1.42. कॅल्क्युलेशन केल्यानंतर मला उत्तर मिळेल अष्टकोणाचे क्षेत्रफळ बरोबर 174.24 °⁴ सेमी.
आकृतीमध्ये पहा, सुसम अष्टकोनाचा आंतरकोन आहे 135 अंश. बाजूच्या आकृतीमध्ये पहा, प्रत्येक बांगडीचा फक्त रेखांकित भागच अष्टकोनामध्ये येतो. बघा, आपण तो रेखांकित भाग दाखवलाय. हा रेखांकित भाग म्हणजे 135 अंश मापाची वर्तुळ पाकळी होय. बघा, आकृतीमध्ये आपल्याला ती वर्तुळ पाकळी दिसते. आता पुढे जाऊया. एका बांगडीच्या उरलेल्या भागाचं क्षेत्रफळ, बघा उरलेला भाग आपण बाणाने दाखवलाय, तो काढण्यासाठी आपल्याकडे सूत्र आहे, थीटा भागिले 360 गुणिले पाय आर वर्ग. इथे थीटा ची किंमत आहे 225 अंश. म्हणून 225 भागिले 360 गुणिले 3.14 शतांश गुणिले 3 चा वर्ग. गुणाकार केल्यानंतर मला उत्तर मिळेल 17.6625 स्क्वेअर सेंटीमीटर. हे झालं एका बांगडीच्या उरलेल्या भागाचं क्षेत्रफळ. अशा किती बांगड्या आहेत? 8. म्हणून 8 बांगड्यांच्या उरलेल्या भागाचं क्षेत्रफळ जर A2 असेल तर A2 इज इक्वल टू 17.6625 × 8 विच इज इक्वल टू 141.3 स्क्वेअर सेंटीमीटर. म्हणजेच वॉल हँगिंगच्या वरील भागाचं क्षेत्रफळ बरोबर A1 + A2 विच इज इक्वल टू 174.24 + 141.3 विच इज इक्वल टू 315.54 स्क्वेअर सेंटीमीटर. म्हणजेच वॉल हँगिंगच्या वरील भागाचं क्षेत्रफळ आहे 315.54 चौरस सेमी. आता हे दुसरं उदाहरण तुमच्यासाठी. केंद्र पी आणि क्यू असणारे व त्रिज्या 21 सेमी आणि 7 सेमी असणारे दोन वर्तुळाकार मार्ग आकृतीत दाखवल्याप्रमाणे परस्परांना बिंदू बी मध्ये स्पर्श करतात. बघा, हा पहिला वर्तुळाकार मार्ग, हा दुसरा वर्तुळाकार मार्ग आणि त्यांचा स्पर्श बिंदू बी. अँगल ए पी बी इज इक्वल टू अँगल सी क्यू बी इज इक्वल टू 90 डिग्रीज. बघा, हे काटकोन आपण आकृतीमध्ये दाखवले. समान वस्तुमानाचे दोन चेंडू 11 सेंटीमीटर/सेकंद या वेगाने अनुक्रमे बिंदू ए आणि सी पासून घड्याळाच्या विरुद्ध दिशेने फिरत आहेत. बघा, आकृतीमध्ये आपण हे चेंडू दाखवले. तर 50 सेकंदात बिंदू बी जवळ ते एकमेकांना किती वेळा मिळतील हे आपल्याला शोधून काढायचंय. बघा, तुम्हाला आवडेल असं उदाहरण आहे, विचार करा आणि हे उत्तर शोधा. हा पुढचा प्रश्न. आकृतीमध्ये 3850 मीटर वर्ग क्षेत्रफळाचे एक वर्तुळाकार मैदान दाखवले आहे. केंद्र पी वर एक खांब आहे. बघा, आकृतीत दाखवलंय. केंद्र क्यू वर एक पुतळा असून आकृतीत दाखवल्याप्रमाणे त्याभोवती एक वर्तुळाकार कुंपण उभे केलंय. बघा, आपल्याला कुंपण दिसतंय. कुंपणासाठी वापरलेली तार 44 मीटर लांबीची आहे. बिंदू आर वर एक खांब उभा केलाय. जर हे दोन्ही खांब दोरखंडाने बांधायचे असतील तर तो दोरखंड कमीत कमी किती लांबीचा असायला हवा? बघा, आपण तो दोरखंड आकृतीमध्ये दाखवलाय. गृहित धरा क्यू डॅश आर डॅश पी, म्हणजेच बिंदू पी आर क्यू हे एकरेषीय आहेत. आतापर्यंत आपण जे काही शिकलो याच्यावरून मला खात्री आहे की तुम्ही हे उदाहरण नक्की सोडवाल आणि याचं उत्तर मिळवाल. धन्यवाद.